रोहिंग्या मुसलमान हे इलिगल पद्धतीने राहतात, बांगलादेशी मुसलमान इलिगल पद्धतीने राहतात, त्यांना काढलं गेलं पाहिजे यासाठी तुम्ही स्वतः खूप आक्रमक राहिलेला आहात. आता हा मुद्दा तुमच्या समोर आहे, तुम्ही पालकमंत्री आहात, कसा हा मुद्दा पुढे घेऊन जाणार? तडीच कोणी असेल त्यांच्याकडे जे व्हॅलिड पेपर नसेल तर हा सरकारची जिम्मेदारी आहे की त्यावर योग्य कारवाई केली पाहिजे. आज पालकमंत्रीचे नाते माझे 10वा जनता दरबार होता, ते मलाडमध्ये होता. तिथे कोणी आला की माझी बायकोला पासपोर्टचं ॲप्लिकेशन रिजेक्ट केला आहे, ते चुकीच्या पद्धतीने केला आहे. मी तिथले जे सिनियर इन्स्पेक्टर होतं त्याने विचारला की काय मॅटर आहे, त्याने सांगितलं की मी पूर्ण बघत घेतो. नंतर कोणी आला की हा मुद्दा उचलला, म्हणून मी सांगितलं की त्याचे मुद्दे बार बार येत आहेत, तर तुम्ही एक 2-3 लोक ऑफिसर्स मिळून जे काही रिलिव्हंट ऑफिस आहेत त्याने विचार करा आणि त्यामध्ये काय करू शकता ते सांगा. हा दॅट्स ऑल, हाच मुद्दा होता. हा बांगलादेशी रोहिंग्या किंवा कोणत्या विषयी ज्यांच्याकडे व्हॅलिड पेपर नाही आहे ते देशची सुरक्षा ते जोडून आपल्याला समजला पाहिजे. त्यासाठी एक मॅटर माझ्यासमोर कंप्लेनंट आला होता, त्यासाठी मी योग्य इन्स्ट्रक्शन दिला. गृह विभागाला तुम्ही या सगळ्या संदर्भात काही पत्र देणार काय? तुमच्याकडे विषय आला होता त्यासाठी? असा मी परत सांगतो की हे विषय जो काही कंप्लेनंट आला होता त्या कंप्लेंट पुरता लिमिट होता आणि ते कंप्लेंट पुरता ते आपली रिपोर्ट देईल. So, sir, so you are trying to say there was only one person that came to light who yes. did not have valid documentation yes. based on which now you've set up a committee which will investigate this. No, it is not. It has been set for that only. कि वहाँ पर जो इस तरह की कंप्लेंट आ रही है उसके कंप्लेंट के बारे में 2-3 कंप्लेंट्स आई थी, उस कंप्लेंट्स के बारे में वो इंक्वायरी करें, दैट्स ऑल. नहीं नहीं, ये मेरा विषय नहीं है. मेरा विषय पालक मंत्री के नाते जितना मेरा विषय था उतना मुझे किया. धन्यवाद. थैंक यू.